अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। श्रीदेव कुणकेश्वर महाशिवरात्री जत्रोत्सवानिमित्त श्रीदेव कुणकेश्वराची पहिल्या दिवशीची प्रथम पूजा आपल्या शुभहस्ते व्हावी यासाठी उद्योजक किरण उर्फ भैया सामंत यांची श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट पदाधिकाऱ्यांनी कणकवली इथं भेट घेतली। यावेळी उत्सवाचं निमंत्रण देत प्रथम पूजेला येण्यासाठी विनंती करणारं पत्र देखील दिलं। यावेळी श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष संतोष लब्दे, उपाध्यक्ष दिनेश धुवाळी, संजय आचरेकर, अजय नाणेरकर, राम तेजम आदी उपस्थित होते। श्री क्षेत्र कुणकेश्वर यात्रा महाशिवरात्री यात्रा 8 मार्च 2024 ला संपन्न होत आहे। त्यानिमित्ताने दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्याही वर्षी ट्रस्टच्या वतीने गावच्या वतीने जे मान सन्मान पूजेचा असतो तो ह्यावर्षी भैया सामंतांनी स्वीकारावा असे त्यांना आम्ही निमंत्रण पत्रिका द्यायला आलो आणि त्याप्रमाणे भैया सामंतांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की आम्ही त्याचा मान स्वीकारू। जसे मंत्री महोदय किंवा ह्यावर्षी प्रतिवर्षाप्रमाणे आम्ही त्यांना सन्मान करतो त्या ह्यावर्षी ट्रस्टच्या वतीने गावच्या वतीने आम्ही त्यांना हे निवेदन दिलं की ह्यावर्षी आपल्या हस्ते प्रथम पूजा व्हावी। त्यानिमित्ताने आम्ही त्यांना निवेदन द्यायला आलो। काय सांगितलं? भैया सामंतांचं म्हणणं आहे की ठीक आहे, तुमच्या ह्याला आम्ही सहभाग आहे, तुम्ही सांगाल त्याप्रमाणे आम्ही हे निवेदन स्वीकारला तयार आहोत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।